वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मृत्यूपत्राविषयी कायदेशीर बाबी मीन्स विल विषयी संपूर्ण माहिती. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण मृत्यूपत्राविषयी कायदेशीर बाबी. आता मृत्यूपत्र म्हणजे व्यक्तीने त्याच्या पश्चात म्हणजेच त्याच्या नंतर त्याच्या मालमत्तेच्या वाटपासंदर्भात केलेला कायदेशीर दस्तऐवज म्हणजेच लीगल डॉक्युमेंट. भारतीय वारसा कायदा म्हणजेच इंडियन सक्सेशन ॲक्ट 1925 सेक्शन 2 या अन्वये मृत्यूपत्र म्हणजे मृत्यूपत्र करणाऱ्याने त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्व प्रकारच्या मालमत्तेची विल्हेवाट कशी लावावी या संबंधीची कायदेशीर रीतीने घोषित केलेली इच्छा यालाच मृत्यूपत्र म्हणतात. आता मृत्यूपत्र कसे असावे यासाठी कुठल्या कायदेशीर बाबींची पूर्तता करावी लागते? मृत्यूपत्र हे नेहमीच कायद्यातील तरतुदींचा विचार करून केलेले असावे. मृत्यूपत्र करताना खाली दिलेल्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे. तर मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीची स्वाक्षरी. आता भारतीय वारसा कायदा 1925 कलम 63 अन्वये मीन्स इंडियन सक्सेशन ॲक्ट सेक्शन 63 नुसार मृत्यूपत्रावर मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने सही करणे आवश्यक आहे. मृत्यूपत्र करणारी व्यक्ती जर काही कारणामुळे सही करण्यास असमर्थ असेल तर इतर कोणतीही व्यक्ती मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या निर्देशानुसार म्हणजे त्यांच्या सांगण्यानुसार मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या समक्ष मृत्यूपत्रावर स्वाक्षरी करू शकतात. आता साक्षीदारांची स्वाक्षरी हा मोठा प्रश्न आहे. तर मृत्यूपत्र झाल्यावर त्यावर 2 किंवा अधिक साक्षीदारांची स्वाक्षरी नाव, वय, पत्ता तसेच तारीख, वार व ठिकाणाचा उल्लेख केलेले असणे आवश्यक आहे. आता साक्षीदारांनी मृत्यूपत्रातील मजकूर वाचणे अथवा त्यांना माहिती असणे गरजेचे नाही. नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन. मृत्यूपत्राची नोंदणी बंधनकारक नसली तरी आवश्यक आहे. मृत्यूपत्र रजिस्टर करण्यासाठी ते त्या भागातील रजिस्ट्रार किंवा सब रजिस्ट्रार समोर सादर करावे लागते. रजिस्ट्रार करून सर्व कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर आणि सर्व शंकांचे समाधान झाल्यावर त्याची नोंद तारीख, वार, दिवस, तास इत्यादी सह केली जाते. आता कोर्टामध्ये रजिस्टर मृत्यूपत्र नेहमीच ग्राह्य धरण्यात येते. स्पष्टता. आता मृत्यूपत्रात नमूद केलेल्या मिळकतीबाबतचे म्हणजे सर्व प्रॉपर्टीचे संपूर्ण वर्णन तसेच त्याची कायदेशीर माहिती याबाबतचा स्पष्ट उल्लेख असावा. म्हणजे जेवढी प्रॉपर्टी आहे त्या सर्व प्रॉपर्टीचा उल्लेख असावा. तसंच संपूर्ण मालमत्तेचा आणि कायदेशीर वारसांचा व कायदेशीर तरतुदींचा योग्य तो विचार करूनच मृत्यूपत्र बनवावे. म्हणजे त्या मृत्यूपत्राला आव्हान देणे सहज शक्य होणार नाही. आता योग्य अधिकाऱ्यांकडे सुपूर्तता. मृत्यूपत्र तयार झाल्यानंतर ते कायदेशीर सल्लागाराकडे किंवा योग्य त्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करावे. यामुळे जेव्हा गरज असेल तेव्हा ते मृत्यूपत्र सादर केले जाऊ शकते. मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तींचे व डॉक्टरांचे प्रमाणपत्र. आता मृत्यूपत्र शेवटी मृत्यूपत्र स्वतंत्रपणे शारीरिक व मानसिकरित्या सुदृढ असताना आणि विचारपूर्वक केलेले असल्याचा उल्लेख करणे आवश्यक आहे. तसेच या संदर्भातील डॉक्टरांचे प्रमाणपत्र जोडलेले असावे. यामुळे पुढे कायदेशीर अडचणी येत नाहीत. मालमत्ता. आता हिंदू व्यक्ती स्वकष्टार्जित मालमत्तेसोबत वंश परंपरेने मिळालेल्या संपत्तीतील फक्त स्वतःचा हिस्सा म्हणजे त्यांना वडिलोपार्जित संपत्ती जरी मिळालेली असली तरी ते फक्त स्वतःचा हिस्सा यासाठी मृत्यूपत्र करू शकतात. जुने मृत्यूपत्र व दुरुस्ती म्हणजेच मृत्यूपूर्वी मृत्यूपत्रात बदल करणे, ते रद्द करणे, नष्ट करणे
अथवा नवीन मृत्यूपत्र करणे हे सारे अधिकार मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीला असतात. मृत्यूपत्र रद्द करून नवीन मृत्यूपत्र करताना आधीचे दिनांक रोजी केलेले मृत्यूपत्र रद्द समजावे असा उल्लेख नवीन मृत्यूपत्रात असणे आवश्यक आहे. आता तसेच एखाद व्यक्तीने एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र केलेली असतील तर कायद्यानुसार सर्वात शेवटी केलेली म्हणजे शेवटची तारीख असलेले मृत्यूपत्र ग्राह्य म्हणजेच व्हॅलिड ठरते. मृत्यूपत्रात बदल करताना मृत्यूपत्राला नवीन पुरवणी म्हणजेच कोडिसील कधीही जोडता येते. आता कोडिसील जोडताना त्यावर मृत्यूपत्राप्रमाणे साक्षीदारांसमोर सही करावी लागते. तसेच त्यावर साक्षीदारांची सही, तारीख, वार, वेळ व स्थळाचा उल्लेख असणेही आवश्यक आहे. आता वैधता म्हणजेच कोणतेही मृत्यूपत्र हे मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच अंमलात येऊ शकते. तर फ्रेंड्स, ही होती मृत्यूपत्राबद्दल संपूर्ण माहिती. थँक्यू.